नमस्कार, तिखट तडकामध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत चीज ग्रिल सँडविच, जे आपण तव्यावर करणार आहोत। पण त्यासाठी लागणारे साहित्य इथे चीज थोडंसं किसून घेते। इथे आपलं चीज घेतलंय आपण। एक टोमॅटो बारीक चिरून घेतलाय, एक गाजर आहे, एक शिमला मिरची आहे, एक कांदा आणि 2 हिरव्या मिरच्या आहेत, थोडासा चाट मसाला आहे, मिरी पूड आहे, तुम्हाला आवडेल तसं तिखट करा, चिली फ्लेक्स आहे, आणि हे काळा नमक आहे, काळं मीठ म्हणजे। आता आपण हे सगळं एकत्र करून घेऊया। आपण इथे 3 स्लाइस घेतलेत। आता बटर लावून घेऊया। इथे आपण बटर लावून घेतले। हिरवी चटणी बनवली, कोथिंबीर, पुदिना आणि हिरवी मिरची। त्यावरती आपण आता हे फिलिंग टाकूया। हा स्लाइस याच्यावरती हलक्या हाताने प्रेस करा। परत याला बटर लावून घेऊया। परत थोडी चटणी घालूया। थोडंसं फिलिंग आणि ही स्लाइस त्याच्यावरती प्रेस करूया। आणि आता आपण हे तव्यावरती शॅलो फ्राय करून घेऊ। पॅन मध्ये बटर टाकले थोडं। गॅस सिम वरती ठेवलंय, तर 5 मिनिटांनी आपण बघूया झालंय का। मस्त आलंय, थोडंसं शेकून घेऊ। आता आपलं सँडविच तयार झालेलं आहे। मी काढले ते। आता आपण त्याचे पीस करून घेऊया। एकदम कुरकुरीत भाजलं गेलंय। हे बघा, एकदम मस्त चीज ग्रिल सँडविच तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता। आता आपण दुसऱ्या चीजची स्लाइस ठेवून एक सँडविच करून बघूया। आता आपण दुसरं चीज ग्रिल सँडविच बघूया। आता आपण त्याच्यावरती हे चीजची स्लाइस ठेवूया। आणि आता आपण परत हे शेकून घेऊया। मी थोडं बटर टाकलंय, त्याच्यावरती आपण हे सँडविच ठेवूया। आपण छान उलटून घेतलंय। मी दोन्ही साईडला बटर लावलंय, स्लाइसला पण आणि खाली पण टाकले, त्यामुळे छान खरपूस भाजलं जातं ते। झाकण ठेवून होऊ देऊया त्याला। सँडविच आपलं तयार झालंय। आता आपण प्लेटिंग करू त्याची। हे आपलं दुसरं पण बनवून झालेलं आहे। दोन्ही पण मस्त झालेत।
आपले आता दोन्ही प्रकारचे चीज ग्रिल सँडविच बनवून तयार झालेले आहेत. तुम्ही पण हे बनवून बघा. तुमचा अभिप्राय आम्हाला कळवा. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वाजवायला विसरू नका. धन्यवाद.